अय पाला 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 ऐस पाला आला ऐस पाला आला पाला आला पाला आला ऐस पापलेट पापलेट आला ऐस पापलेट आला पापलेट. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी माहीमकर या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही आले आहेत परत पापलेट फिशिंग करण्यासाठी. तर जाळं मारलेले आहेत. तर आता आपण बघूया काय आपल्याला भेटते ते. तर तुम्हाला दाखवतो काय भेटते. सो गाईज आता जाळं घ्यायला सुरुवात करतात आहे. बघूया काय ते. अय पाला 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 ऐस पाला आला ऐस पाला आला पाला आला पाला आला. साईज बघा. साईज बघा काला. हेच पाला केवढा मोठा आहे. गाइस गाइस पापलेट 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 आला गाइस. सुरुवात चांगली झाली आहे गाइस. एक पाला आणि आता बांगडा आला. ए पापलेट गाइस पापलेट पापलेट गाइस पापलेट आला. हे बघा गाइस काय ढोमा. ढोमा आला ढोमा. ऐस पापलेट आला पापलेट. बिंगडा ढोमा आला ढोमा ढोमा. नाईस. बिल आला कावला आला. नाईस पापलेट आला पापलेट. साईज चांगली आहे पापलेटची बघा. एक जिवंत.
थांबा पापलेट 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 आला पापलेट आला पापलेट काय ढोमा आहे वाटते जसं एक काहीतरी ढोमा आला ढोमा त्याला दात्री ढोमा बोलतात दात्री दात असतात नाही बघा दात बघा दात बघा केवढे कसे आहेत एकदम टोकी बांगडा आला बांगडा आला गाइस फ्लाइंग फिश आला बघा फ्लाइंग फिश बोलतात त्याला चिडी आमच्या ह्याच्यामध्ये चिडी बोलतात कोळी लँग्वेजमध्ये बघा याला कारण पंख असतात फ्लाइंग फिश ढोमा आला ढोमा गाइस ढोमा केवढा मोठा आहे ए पापलेट पापलेट आला पापलेट आला पापलेट आला दुसरा एक ढोमा आला ढोमी आहे त्याचा ढोमी दे उठा पापलेट आला पापलेट पापलेट ये इसका आला दुसरा काहीतरी आला चिंबोरा आला गाइस घोरकट त्याला घोरकट बोलतात घोरकट बिल आपल्याला आईस केवढा मोठा आला बघा केवढा मोठा आला आपल्याला चिंबोरा आला चिंबोरा हे जाय गाबूल म्हणजे अंडीच आहे काहीचे बघा पूर्ण अंडी आहेत ही दिसत तुम्हाला ही सर्व अंडी आहेत पूर्ण कमसे कम 1-2 लाख तरी असेल ही सो फायनली गाईज आमची फिशिंग करून झालेली आहे तर थोडीशी जास्त नाही पण थोडीसे पापलेट भेटलेले आहे तुम्हाला दाखवतो केवढे भेटलेले हे बघा हे जेवढे पापलेट भेटले आणि हा एक पाला
आणि हे ढोमी भेटलेत मोठी वाली बघा, साईज चांगली आहे ढोमीची. एवढी पापलेट पण चांगली साईज आहे, मोठी मोठी साईज आहे बघा. सो गाईज व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटू असे चांगले चांगले व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय गाईज.